जय श्री माता जी। ऑनलाइन मेडिटेशन के शाम के ध्यान सत्र में उपस्थित सभी भाई और बहनों का हृदयपूर्वक स्वागत है। ध्यान सत्र की शुरुआत सामूहिक बंधन से करते हैं। लेट अस टेक सामूहिक बंधन। चित्त सहस्रार तथा अपने हृदय में रखते हैं। श्री माता जी को हमारे हृदय में याद करेंगे। नम्रता पूर्वक प्रार्थना करते हैं। श्री माता जी, आपकी परम कृपा में उपस्थित सभी सहजी भाई बहन सामूहिक ध्यान में बैठना चाहते हैं। कृपा कर हमें अनुमति प्रदान करें। आपकी परम कृपा में हमें आध्यात्मिक उन्नति प्रदान करने की, ध्यान में निरानंद प्रदान करने की कृपा करें। तीन महामंत्र, तत्पश्चात श्री गणेश मंत्र। साक्षात् श्री सा
साक्षात् श्री गणेश साक्षात् श्री आदिशक्ति माता जी श्री संतुलन करने हेतु हमारे दोनों हाथ जमीन पर रखते हैं, चित्त सहस्रार तथा दोनों हथेलियों पर और मध्य मूलाधार चक्र पर प्रार्थना करते हैं। श्री माता जी, आपकी परम कृपा में हमारे समस्त चक्र और नाड़ियों पर श्री गणेश तत्व तथा पवित्रता प्रस्थापित करने की, कार्यान्वित करने की कृपा करें। सामूहिकता में श्री गणेश अथर्व शीर्ष का पठन करते हैं। नाउ फॉर बैलेंसिंग वी विल कीप आवर बोथ द हैंड्स ऑन मदर अर्थ। वी विल कीप आवर अटेंशन ऑन आवर सेंट्रल मूलाधारा एंड आवर सहस्रारा। Here we will pray to Shri Mataji. Shri Mataji, please absorb all the negativity from our all the chakras into this Mother Earth. Shri Mataji, please enlighten Shri Ganesha's principle on our chakras. Now we will recite Shri Ganesh Atharva Shirsha. नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवालुचानम वशिष्यम् अवपश्चात् अवपुरस्तात् अवोत्तरात् अवदक्षिणात् अवचोद्वातात् अवाधरात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वं आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः
सर्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निः स्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरों गणानिं पूर्वमुच्चार्य वर्णानिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपं ककारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्च अन्त्यरूपम् बिन्दुः रुत्तररूपम् नादः सन्धानम् संहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निःसृद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशम् अङ्कुशधारिणं रथं च वरदं हस्ते विभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणम् अच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः साक्षात् श्री आदिशक्ति माताजी श्री निर्मला देव्यै नमो नमः। दोनों हाथ गोद में लेना है, चित्त सहस्रार तथा मध्य नाड़ी पर। श्री माता जी कृपावंत होकर हमें संतुलन प्रदान करें, हमें वर्तमान में स्थित करने की कृपा करें। Our both the hands towards Shri Mataji. Here we will pray. Shri Mataji, please give us balance. Please settle us in the present and our attention at your lotus feet.
चित्त सहस्रार पर पूर्ण रूप से स्थित करना है। श्री गणेश साक्षात श्री निर्विचार साक्षात का मंत्र लेते हैं। ॐ त्वमेव साक्षात् श्री गणेश साक्षात् श्री निर्विचार साक्षात् श्री आदिशक्ति माताजी श्री निर्मला देव्यै नमो नमः। श्री माताजी के चरण कमल हमारे सहस्रार पर याद करते हुए प्रार्थना करते हैं। परम पूज्य श्री माताजी कृपावंत होकर हमें हमारे आत्म साक्षात्कार में स्थित करने की कृपा करें। हमें निर्विचारिता एवं निर्विकल्पता प्रदान करने की कृपा करें। Now by keeping our attention on our Sahasrara, we will pray, Shri Mataji, please establish us in our Self-Realization. Shri Mataji, please grant us our thoughtless awareness state and our doubtless awareness state. कुछ समय ध्यान की इसी स्थिति में बैठते हैं और उसके पश्चात आज श्री माँ की अमृतवाणी ग्रहण करेंगे। श्री गणेश पूजा राहुरी इंडिया, तारीख है 7 जनवरी 1983, 7 जनवरी 1983। You have come here to learn something, to go deep into your experiences of the knowledge of your roots. Shri Krishna has said that this is a tree which is upside down. The roots are upwards and the leaves are outwards. In the same way, you know that Kundalini really, when it rises in the Sahasrara or above Sahasrara, then you start getting the feeling of Kundalini. So one has to understand that when we are now getting subtler and subtler and trying to feel the Kundalini,
we should try to get out of materialistic attitude and materialistic viewpoint and materialistic sticking point. I had met one guru before, because you know I went to all of them, and I asked one of them, I said, why do you take money, so much money from these people who are Western people? So much, why do you take? And just they become beggars, absolutely like beggars they become, because you charge them so much and so heavily. And he told me that unless and until you make them beggars, they will never take to God. They are too rich to be near God. This explanation I just could not understand. It was absurd. I could not understand how can this explanation have any proper meaning, that you should make people beggars and then they will nearer to God. I said, in India we have many beggars. Do you think those beggars are nearer to God? So he said, no, otherwise, you see, they get stuck up with their money and must just make them absolutely without any money, moneyless people. So, I mean, of course, to such a stupid person, what can you talk and what can you convince? That, why, I could say to him, then why are you taking the money? If you are, then he would have said, because I am detached. You see, anything one can say like that, if it starts like that, you cannot just stop it. But one has to understand that materialism has gone into our roots. And if we have to clear out our roots, we must get out of materialism. That's important. But that does not in any way mean that you torture your body or anything. I don't mean that. But what I'm saying, your attention. Shono, abhi baithe raho. Iski aadat hai. That you shouldn't do like that. Always, Natali, you get up. Which you know is not good, always disturb is not good. Sit down now, even if there are so many children sitting down here. Please sit down and don't disturb now anymore. Sit down. Shonu, tum unke saath mat baitho, come and sit here. Shonu, come here. Better sit in crowd. And then she gets the diarrhea, always. Sit with crowd. The company tangi. You are not here just to enjoy, but you are here for a puja, you understand that? You are a grown-up girl then. Chalo, tum roll back sir, but chalo. Look at all these children, how they are sitting quietly. Will they move out? They don't understand English. But I have seen all our English children, whether it is in Caxton Hall, or whether it is in any hall, all of them must go out and make a big noise and play there. There's always sitting. They cannot sit. Now look at these children, how quietly they are sitting. Look at them. What a quality it is. Just quietly they are just feeling the vibrations and enjoy. They don't want to go out. There's no enjoyment outside, it's inside. See them, see the contrast. You must keep your eyes open to see this. You see our children. Now, Linda is here, she'll tell you. She has to manage all the children outside, outside the Caxton Hall. They're shouting, screaming. And the Caxton Hall people always tell me that you better not have children for your programs because they make such a lot of noise. It's very common problem for them. They have at least told me 10 times that please don't allow children to come here. But the children will never sit quietly, even for 5 minutes. As soon as 5 minutes will start, they'll say, let's go out and play. They can't sit quietly. Poor Shonu, whenever she goes out, she gets a big bag. She just yields to things, just to please. Or Oriol also will get out. All right. Oriol, you sit separate from her there, separately, you all see. We have only here 3 children and you'll always see them walking about. And another is Matthews. Where is he? I have to keep eye on them. It's dangerous. So now, when we are dealing with our roots, we have to be in the center, in the core. In the core means we are taking in, sucking in
the feeling, or you can say the feeling and awareness put together, what do you say to that in English? Is there any word? Is there any word which makes awareness and feeling put together? Is there coming? Experience. Oh, yeah. Experience, you can say. The experience into your awareness and feeling. You have to get the experience into your awareness and feeling. In Marathi, it's a very simple word, jani. Comes from the word za. Ja comes from the word spontaneous. Also, ja has two meanings. Ja means also jnana, is awareness, and also it means spontaneous. Jani. So you start sucking that within yourself. When you are not entangled into other things, if your attention is entangled outside, you cannot enjoy. So, to be lost into, which is samadhi, you see, is the one where your attention is completely drowned into the experience. That is what we have to achieve. So it's not only materialism, also emotionalism, all kinds of isms. We are attacked by all kinds of isms since the history of God started in this world, I think. And now the unholy thing, that the ism, the latest is, could be Sahaja Yoga ism, also could be the latest one. Because now there has to be attack on Sahaja Yoga also. In this one, is that, as I told you, I didn't explain it properly or you didn't hear me properly that day, that Sahaja Yoga does not mean lethargy or slowness, not at all, but is a quick and a fast stepping in into the dissolution. Very quick. And once you very quickly dissolve into it, the whole movement of your body is quick but not jerky, smooth and quick, rhythmic, it's musical. Neither it is awkward nor lethargic, but it's musical, it has a rhythm about it, it's very gracious. The whole movement of dissolution can happen to you very easily. If you don't allow your attention to be attacked by all these isms, there's no end to it. I mean, if I have to write all of them, I think we'll have to need at least one book to write all the isms of the world. There's no end to it, which we have created. All right. Then the worst of all is now, I think, Sahaja Yoga ism. In which, first of all, is the feeling of lethargy. It will happen sahaja, sit down, mother will do everything for you. The another is Sahaja Yoga egoism, in which we have got one fellow lying there, in which people, Sahaja Yogis, get into tantrums, try to show off that they are great Sahaja Yogis, they have reached the third stage or the seventh stage or whatever they may be. Now it's good, this example is a very good example, I wish you had taken a photo. But the, see the expression of the Indians, the enamored expressions. You see, it's so genuine, they can't control it, seeing it. Now, see, it's like a, I just don't know, but people think it's a package deal sort of a thing. It's so nonsensical, I tell you, that either they have to be taken out all their money, or if they are to be told now for puja, all of them are paying 21, because they have to do this, all this extra work, so they are charging 21. And they, if you tell them for puja, they'll even give 51. But I'm told some of you have even refuse that. I mean, it's so shameful, I tell you. It's absolutely shameful. Can you imagine? What is 21 rupees to you? To them,
Because it's some sort of a part of you you are giving, which is so nonsensical. Just is a feeling. It's a sign of complete negativity. Left nabi is the problem. Materialism is complete materialism. Those who have been, say, doing vegetarianism are materialist in India. We have seen the cases like, you see the Jains and the Marwadis and the Gujaratis. They are all vegetarian, supposed to be very compassionate people. They build some temples also. And sometimes they give to poor people, and sometimes to people like Hare Rama, Hare Krishna who are begging in India, they give money to them. Supposed to be very compassionate people. They are more compassionate to chickens than to human beings. We have that kind. And the same kind I have seen in the West also. Such materialistic people. I mean, they have no shame. So when you just turn and see that, you should abhor that, abhor it. It's shameful. How could you be like that even in Sahaja Yoga? So as I have told you, there are some people who are materialistic, some people who are emotionalistic, and some people who are egoistic. Now leave all these things on the sides. Then you come in the center. Now, you are in the center. In the center, people enjoy just the love of their mother. Like Shri Ganesha does. Just think how your mother loves you. Finished. Can you? This is very sweet feeling. And who is your mother? If you really believe in her, in Sahaja Yoga, these two things should solve the problem. No more things. Just think how much your mother lives. That means you are jumping onto my kundalini. And when you jump onto my kundalini, there is no thought. You cannot think. When you think that how much your mother loves you, you are jumping onto my kundalini. And that time there is no thought. It's very simple to meditate in Sahaja Yoga because you have somebody in person. They never had somebody in person. So I can understand their problems. There was nobody in person there to do it in the air. But here, a sure shot thing, you can feel your vibrations. You can feel my love. And you can feel your own quality. It's very simple. But it's not the love that is selfish. It's not the love where you say, oh, mother loves me, so she'll look after me, she'll do everything for me, she's going to do it. It's the love that mother loves me so much. What can I do for her? Which is the best flower I can give to my mother? What does she need? She needs nothing. She doesn't need money. She doesn't need anything. What can I give her? Which is the best flower? Like Sri Hanumana was given a gold necklace by Sri Sitaji. And he saw that. And he was sitting on a tree. He was breaking one by one all of those big gold balls of his necklace. So Sitaji said, what are you doing? He said, I'm trying to say in these balls, where is Ram? He said, none of them have. So I'm just breaking them to find out. Otherwise, why should I wear it? And then she said, really? Where is Ram? He opened his chest. He said, see, in my chest, he exists there. So it is never one-sided sort of a thing. It's a
thing that exists within you and you feel that, and then it has to be reciprocal. In the water, if there is a ripple, it goes to the shores and then it returns. So, with this force only, I tell you, you can conquer your ego and superego world. There is no way out. And for these Indians, it's very easy to do because, you see, they know their mother's love. I know there has been an attack on that point and the mothers have been funny there. But does it matter? When you see something, just put yourself to it, to feel your roots. These are your roots. And then you see the enjoyment. The Mother Earth herself is sucking you now. She's sucking you now. That is how you meditate. This is how you have to meditate. And it's such a security-giving thing. It will change your expressions, faces, everything. And that enamored expression that you find in these people will be on your faces very soon. And complete silence will exist once you come on my Kundalini. But not through your mental projection, but through your meditative, spontaneous experience. It's very joy-giving. Just feel the joy of that. You are all with me here. And the joy of that feeling will really enlarge your hearts and then you can give it to others. You don't have to be crazy about these things, but just to feel it within yourself. All right. Now I move on to Indians because they are different style of people. May God bless you. आता तुम्हाला सगळ्यांना पाहून इतका आनंद झाला मला आणि कधी राहुरीला जाते असं झालं होतं. एकदाचे आम्ही पोचलो आणि ह्या राहुरीच्या ह्या पवित्र परिसरात पूर्वी अनेक कार्य देवीने केलेली आहेत, पण आताचं जे कार्य आहे हे सगळ्यात मंगलमय आणि सुखदायी आहे. कारण राक्षसांना मारायचं वगैरे म्हणजे काही विशेष सुखदायी कार्य नव्हतं, आणि अशा घाणेड्या लोकांची झुंजत राहण्यापेक्षा कधीतरी असे लोक जे कमळाच्या सुंदर कळ्यांप्रमाणे कुठेतरी वाट बघत बसले, त्यांची फुलं करण्यात जी मजा येणार आहे किंवा त्यांची फळं करण्यात जी मजा येणार आहे ती कधीतरी लुटावी असं फार वाटत असेल, ते मात्र ह्या जन्मात पूर्ण झालेलं आहे. आणि तुम्हा लोकांचे आनंद बघून फार आनंद वाटला. किती म्हटलं तरी ह्या भारतभूमीच्या पाठीवर ही जी महाराष्ट्राची भूमी आहे ह्याच्यामध्ये सर्व विश्वाची कुंडलिनी आहे, हे मी आपल्याला अनेकदा सांगितलं. बरं, त्याच्या शास्त्रात आधार असा की याच्या साडेतीन पीठ असे सांगितलेले आहेत. साडेतीन पीठ फक्त कुंडलिनीला असतात. तसेच अष्टविनायक हे सुद्धा सर्व महाराष्ट्रात आहे. ते खरे की खोटे हे तुम्ही पार झाल्याशिवाय जाणू शकत नाही, कारण पार झाल्यावरच तुम्हाला कळेल की त्याच्यात नाही ते. पण मुसळवाडीला तर साक्षात सहस्रारच मुळी आहे. तेव्हा ही किती महान भूमी आहे हे तुमच्या लक्षात येईल. आणि इथे जे चमत्कार घडणार आहेत ते कुठेही असे प्रकारचे घडू शकत नाही, म्हणजे ह्या परिसरात. कारण ही गोष्ट
तुम्हाला माहित नसेल की ही फार चमत्कारपूर्ण जागा आहे. मच्छिंद्रनाथ सारख्या माणसाने, म्हणजे जे फार मोठे दत्तात्रेयाचे अवतरण होतं, त्यांनी पुष्कळ मेहनत केलेली होती. त्याच्या आधी ह्या भूमीला शांडिल्य वगैरे अशा मुनींनी पावन केलेलं आहे. तेव्हा ही भूमी अत्यंत पवित्र आहे, इतकी पवित्र की श्रीरामाला आणि सीतेलासुद्धा पायातल्या वाहण्या काढून इथे यावं लागलं. तेव्हा अशा पवित्र भूमीवर तुम्ही बसलेले आहात म्हणजे अत्यंत भाग्यवान आहात. आणि ते भाग्य विशेष सुजळायला आलं आहे आज, कारण एक तऱ्हेने थोडीशी सुबत्ता पण आलेली आहे. आणि त्या सुबत्तेमध्ये आता पोटापाण्याची विवंचना एवढी न राहिल्यामुळे परमेश्वरही लोकांना सुचू लागला आहे. म्हणजे हे सुद्धा नशीबच म्हटलं पाहिजे, कारण सुबत्ता आल्याबरोबर सर्व घाणेड्याच गोष्टी लोकांना सुचतात. चांगल्या गोष्टी सुचणं म्हणजे कठीण काम आहे. म्हणजे अजून तरी देवाला धरून राहिलेले असे बरेच आहेत या भूमीवर. आणि म्हणूनच आपल्याला इतके सहयोगी आजही एवढ्या सुबत ते दिसतात आणि ते इतकं मोठं कार्य करून राहिले. पूजेच्या बाबतीत सांगायचं म्हणजे असं की तुम्हाला माहिती आहे की सहयोगामध्ये आम्ही इंग्लंड वगैरेला फार कमी लोकांना पूजेत येऊ देतो. आता ह्या याच्यामध्ये 12 देशातले लोक इथे आलेले आहेत, पैकी प्रत्येक देशातनं फार तर 5-6 लोक असतील, किंवा काही देशातनं 10-15 लोक आहेत. पण त्याच्यातले फार कमी लोक आम्ही पूजेला येऊ देतो. त्याला कारण असं आहे की परदेशाला आता धर्म काय भावना आहे ती राहिलेली नाही. त्यांच्यावर अनेक हल्ले झालेले आहेत आणि त्यातले असे घाणेडे हल्ले आहेत की त्या हल्ल्यांमुळे लोकांना धर्म काय किंवा चांगुलपणा काय किंवा पावित्र्य काय त्याची कल्पनाच राहिलेली नाही. आता हिंदुस्थानी मनुष्य किती बिघडला तरी त्याला हे लक्षात राहतं की हे वाईटपण आहे, हे चांगुलपण आहे. पण तसं मात्र ह्या लोकांचं नाही. हे किती वाईट मार्गाला गेले तरी म्हणतात त्याच्यात काय चुकलं आमचं, ह्याच्यात काय चुकलं आमचं. म्हणजे धर्माचं जे एक प्रमाण आहे किंवा ज्याला आपण म्हणू एक खुंट आहे, ती खुंटच तुटलेले त्या बेफाम वाटेल तसं वागत असतात. आणि ते वागल्यानंतर एवढ्या म्हणजे नरकात पडल्यानंतर नरकच उभा केला सगळ्यांनी, त्याच्यात ना मग सहयोगात येणं, मग त्याच्यात पवित्र होणं आणि मग ह्या हवनकुंडात निघणं म्हणजे फारच कमालीची गोष्ट आहे लोकांनी केली. त्याला कारण हे म्हणजे मोठे संत साधू असले पाहिजे, नाहीतर अशा मोठ्या नरकात जो मनुष्य राहिला तो होरपळू न जाणार. मग त्याच्यातनं निघून हे वर आलेले. पण तुमचं तसं नाही, तुम्ही अजून सुद्धा पवित्र वातावरणात वाढलेले बाळभूत घराण्यातले संभावित लोक, त्याच्यामुळे तुमचं काही विशेष बिघडलेलं नाही. थोडं बहुत इकडे तिकडे काय बिघडलं असेल तर सहयोगाला कठीण जात नाही. पण एकंदर आपण सुचारू रूपाने राहतो आणि आपल्यात फार बाळभूत पण आहे, त्याचा आपल्याला लाभ आहे. पण ह्यांची जी चिकाटी आहे, ह्यांची जी मेहनत आहे आणि ज्या जोमाने हे सहयोगात लागतात तसं मात्र इकडे दिसत नाही आपल्याला. कारण आपल्याला जे सोप्यात मिळतं त्याची आपल्याला कदर लागत नाही. इथे म्हणजे पार व्हायला तुम्हाला तर दिसेलच, खेडेगावात 6-7 हजार माणसं पटापट पार होतात. पण तिथे एका माणसावर मला 5-5 महिने लागतात, हात मोडतात माझे. तेव्हा इथल्या लोकांना सहजोगात काय आम्हाला मिळालं हे समजत. एकदा गगनगड महाराज त्यांना भेटायला पुष्कळशे सहजोगी गेले होते, तर गगनगड महाराजांनी त्यांना सांगितलं की मला एकंदर 21,000 वर्ष लागले व्हायब्रेशन्स येण्याला. मी पहिल्यांदा बेडूक होतो तेव्हापासून मला सगळं आठवत आहे, आणि बेडकापासून हळूहळू मी मानव झालो. तेव्हापर्यंत मी परमेश्वरालाच म्हणत होतो की परमेश्वरा मला कसं तरी करून चैतन्य दे. करता करता मानव झाल्यावर सुद्धा मी फार तपश्चर्या केली, अनेक हजारो वर्ष तपश्चर्या केली. म्हणजे 21,000 वर्ष तुम्ही बघा म्हणजे किती असतात ते. आणि मानव बनून सुद्धा मी म्हणे 12,000 वर्ष तपस्या केली, आणि 12,000 वर्षानंतर आता 2 जन्मापूर्वी मला व्हायब्रेशन हाताला लागले. तेव्हा आता हे तिसरा जन्म माझा व्हायब्रेशनचा असल्यामुळे याची मला महानता आणि मोठेपणा माहिती आहे. आणि तुम्हाला माताजीने असंच फुकटात दिलेलं आहे सगळं. तेव्हा मी त्यांना पुष्कळदा विचारतो की तुम्ही असे कशाला फुकटात सगळ्यांना वाटत चालले, यांना काही अक्कल तरी आहे का त्यांना काय मिळते. तर माताजी म्हणतात की आमची मर्जी असं समजा तुम्ही, ते आपल्या हसून असं सांगतात. पण तशी गोष्ट नाही, वेळ आलेली आहे, देण्याची वेळ आली आहे.
येण्याची वेळ आली म्हणजे सर्वांना द्यावंच लागणार. वेळही आलेली आहे, परत परमेश्वरालाही विवेचना पडलेली आहे की जर आता ह्या लोकांना पार नाही केलं तर मात्र सर्व नाश होणार आहे. संबंध जे काही विश्वातली सृष्टी आहे ती माणसावर आधारित आहे. जर माणसाचा सर्वनाश झाला तर परमेश्वराच्या सर्व ह्या सृष्टीचा सर्वनाश होऊन व्यर्थ होईल. म्हणून ही वेळ आलेली आहे आणि ह्या बाहेरच्या वेळेत तुम्ही अनेक लोक पार होता, पण तरीसुद्धा ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती समजून ठेवली पाहिजे की आम्हाला जर ही विशेष देणगी मिळालेली आहे तर तिचा उपयोगसुद्धा एक विशेष असायला पाहिजे आणि आम्हीसुद्धा एक विशेष झालं पाहिजे. नाहीतर उगीचच एवढी मोठी गोष्ट आम्हाला देऊनसुद्धा अगदी व्यर्थ आहे. समजा एखाद्या भिकाऱ्याला आपण जर राज्यपद दिलं आणि तरीसुद्धा तो भिकाऱ्यासारखा भिकच मागत बसला तर त्या राज्यपदाचा काय उपयोग होणार. म्हणून भिकाऱ्याला असं कळलं पाहिजे की जरी त्यावेळेला भिकारी होतो तरी आत्ता मी राजा आहे आणि राजा होऊनच बसलेलो आहे आणि माझं राज्यपद मला मिळालं आहे. तर त्या मान्यतेने, त्या आढ्यतेने आणि त्या गौरवाने त्या माणसाने बसायला पाहिजे. नाही तर तो राज्य कसं करणार. नाहीतर आपल्याकडचे आजकालचे जे राज्यकर्ते यांची अशी स्थिती झाली की होत्या आधी भिकारी राज्यपद आले तिसी तिचे हिंडणे राहीना अशी स्थिती आहे या लोकांची. तेव्हा तसं झालं नाही पाहिजे, कारण सहयोगामध्ये मूळ पद राहत नाही. मूळ स्वभाव जाईनाची गोष्ट आहे ते जात, त्याच्यातलं जे मुलाग्र तुमचा अगदी बदल होऊन जातो, तुम्ही दुसरे होऊन जाता. आधी सांगितलं तुम्ही की अंडरूपाने मनुष्य राहत असतो म्हणून त्याला मानव असं म्हणतात. म्हणजे पशुपेक्षा बरा आहे. पशु तर पाशात असतो, त्याला पाश असतो परमेश्वराचा, त्या पाशात तो फिरत असतो, त्या पाशातनं निघू शकत नाही म्हणून त्याला पशु असं म्हटलं. तो पाश मात्र सुटलेला असतो, अंडरूपाने असतो आणि स्वतःची कशी प्रगती करून घ्यायची ह्याची त्याला पूर्ण मुभा असते. पण त्या मुभेनंतर मग तो कसा वागतो, कुठे जातो, कशाला आपल्याला बिघडून घेतो, काय आपली स्थिती करून घेतो, हे मात्र त्याच्या अकलेवर आणि सुजाणतेपणावर अवलंबून असतं. पण शेवटी असं म्हणणं आहे की अत्यंत हे सर्व केल्यानंतर त्याला हळूहळू एक तऱ्हेचे शहाणपण येतं, सुजाणता येते, सुबुद्धी येते आणि ही सुबुद्धी विजडम आल्यावर मात्र तो अशा मार्गाला धरतो जो परमेश्वराचा मार्ग आहे. पण पुष्कळ लोक तसे न धरताना सुद्धा सहयोगात आले आहे, तरी सुद्धा ते पार झाले म्हणजे त्यांचं पक्षीरूपामध्ये पुनर्जन्म झाला. आता एका अंड्याचा आणि पक्ष्याचा आपापसात काय संबंध दिसत नाही बाह्यता, पण ते आज पक्षीरूपाने बाहेर येऊन दुसरं स्वरूप घेतले. तेव्हा तुम्ही दुसऱ्या स्वरूपात आल्यावर तुम्हाला जर राज्यपद दिलं तर त्याला काय हरकत. असंच मी महाराजांना म्हटलं की तुम्हाला एवढं काय एवढं वाईट वाटतं या लोकांचं, म्हणे तुमच्यासाठी किती लोक जीव द्यायला तयार होतील. म्हटलं मला कोणाचा जीव घ्यायचा नाही आहे, जीव द्यायला कशाला पाहिजे. पण तुम्हाला ज्या स्वरूपात आम्ही आणलेले आहे, आता तुम्ही संत झाले, मोठे संत झाले तुम्ही, म्हणजे आता लोक हातावरती बोटावरती कुंडलिनी उचलतात ते फक्त गणेशाला साध्य होतं, फक्त गणेशाला साध्य होतं. पूर्वी एकेका चक्रावरती लोक कुंडलिनी उचलून थांबत असत, आज संबंध हाताने अशी नुसते बोटाशी फिरवली म्हणजे एखाद्या काय, पण किती लोकांच्या तुम्ही कुंडलिनी उचलू शकता, म्हणजे केवढं मोठं गणेशाचं स्थान तुम्हाला दिलेलं आहे. तेव्हा तुम्ही गणेश स्वरूपात आला का? आणि गणेशाचं वैशिष्ट्य फक्त एकच की नितांत आपल्या आईवर भक्ती आणि प्रेम, आणि म्हणूनच सर्व शक्ती त्याला आईने दिलेली, सर्व शक्ती, सर्व शक्ती समन्वित ही गणेश शक्ती जी आहे याच्यात सर्व शक्त्या. जर तुम्ही गणेशाचं अथर्व शीर्ष म्हटलं तर त्याच्यात सर्व शक्त्या आहेत. ब्रह्मदेवात काही आहेत, विष्णूमध्ये काही आहेत आणि महेशामध्ये काही, पण ह्या सर्व शक्त्यांचं जे काही सार आहे, तत्व आहे, ते गणेशावर. त्याला कारण असं आहे की आई ही जर परमेश्वराची सर्व शक्ती असली, त्या शक्तीचं सार सगळंच त्या तिने आपल्या मुलांना दिलेलं आहे, तर त्या सर्व शक्त्या त्या गणेशामध्ये. तेव्हा आपल्याला आईने गणेश स्वरूप केलेलं आहे, गणेशासारखं जन्माला घातलेलं आहे आणि आता आमची कुंडलिनी जी त्रिकोणाकार अस्थिबंध निघत होती ती आता पोटातनं निघायला पाहिजे. जशी गणेशाची कुंडलिनी त्याच्या पोटात आहे तशी आता त्या त्रिकोणाकार अस्थितनं निघून ती पोटातनं निघायला पाहिजे. तेव्हा मात्र खरे आम्ही संत होऊ. पोटातनं निघाली पाहिजे म्हणजे काय, त्याचा अर्थ असा आहे
जेव्हा कुंडलिनी पोटात निघाली म्हणजे आपले जे काही आजपर्यंत आपण जे परमेश्वराला शोधत होतो, आधी आपण ते पैशात शोधत होतो किंवा आपण आधी खाण्यापिण्यात शोधत होतो मग पैशात शोधू लागलो, हे जे नभीचक्राची जेवढी कार्य होती पूर्वी ते आता म्हणजे साक्षात कुंडलिनी स्वयं तिथे बसले. म्हणजे आपल्याला आणखीन कसला शोध नाही, आपण नुसते कुंडलिनीवर बसलेलो. ही जेव्हा स्थिती होईल तेव्हा आपण मान्य केलं पाहिजे की आपण खरंच परीक्षेला उतरलो, आपण खरंच संत झालो आणि ह्याच्यावर आता आपल्याला कुठे जायचं. ही गोष्ट मी थोडी इंग्लिशमध्ये आणा सांगते म्हणजे ह्याच्या लक्षात येईल. नाव आय वॉज टेलिंग दॅम आय मस्ट ट्रान्सलेट इट टू यू. कुछ समय ध्यान में बैठते हैं. Let us sit in meditation for some time.
श्री आदिशक्ति का संपूर्ण मंत्र लेते हैं। ॐ त्वमेव साक्षात् श्री आदिशक्ति माताजी श्री निर्मला देव्यै नमो नमः। सभी से विनती है, कृपया आरती की तैयारी करें। प्लीज डू आरती प्रिपरेशन। सभी से विनती है, कृपया आरती के लिए खड़े होते हैं। प्लीज स्टैंड अप फॉर आरती। Yeah.
को दुआ देना जय निर्मल माता जी जय निर्मल माता जी दिल में सदा रहना माँ सब को दुआ देना संत जनों की धरती है भारत माता माँ है भारत माता इस धरती पर आकर इस धरती पर आकर दुख से दूर करना माँ सब को दुआ देना सब को दुआ देना माँ सब को दुआ देना जय निर्मल माता जी जय निर्मल माता जी दिल में सदा रहना माँ सब को दुआ देना जब दिल में आए तब मधुसंगीत सुन लो माँ मधुसंग जो सेवा हमसे करा लेना माँ सबको दुआ देना सबको दुआ देना माँ सबको दुआ देना जय निर्मल माता जी जय निर्मल माता जी सबको दुआ देना माँ सबको दुआ देना माँ सबको दुआ देना श्री हरे की
कुछ समय ध्यान में बैठते हैं. लेट अस सिट इन मेडिटेशन फॉर सम टाइम.
चित्त को सहस्रार पर स्थित रखते हुए श्री माता जी के चरणों पर प्रार्थना अर्पित करते हैं। परम पूज्य श्री माता जी, आज का ये सामूहिक ध्यान आपके श्री चरणों पर समर्पित करते हैं। आपकी परम कृपा में हमें सामूहिक ध्यान का आपके मधुर अमृतवाणी द्वारा प्रदान किए हुए निर्मल ज्ञान का जो आनंद प्राप्त हुआ है, इसलिए हम सब आपके ऋणी हैं, कृतज्ञ हैं। परम पूज्य श्री माता जी, आज जो ज्ञान आपने हमें प्रदान किया है वह हमारे आचरण में आए ऐसी शक्ति हमें प्रदान करना। आपने हमें गणेश स्वरूप बनाया हुआ है श्री माता जी, आपके प्रति हमारी श्रद्धा, भक्ति, समर्पण तथा शरणागति श्री गणेश के जैसी बने ऐसी शक्ति हमें प्रदान करना। आपकी परम कृपा में विश्व के सभी साधकों को उनका आत्म साक्षात्कार प्राप्त हो, और इसीलिए विश्व के सभी सहजी भाई बहनों को आदर्श माध्यम बनाते हुए सभी साधकों तक हमें पहुँचाएँ और इस ईश्वरीय कार्य में हमें आनंद प्रदान करें, यही आपके श्री चरणों पर हम प्रार्थना करते हैं। श्री माता जी, कृपावंत होकर हमारे सभी प्रार्थनाओं को स्वीकार करें और हमें आशीर्वादित करें। Now, by keeping our attention on our Sahasrara, we will pray to Shri Mataji. Shri Mataji, we surrender today's meditation at your lotus feet. Shri Mataji, we express our deepest gratitude at your lotus feet for giving us joy of collective meditation. Shri Mataji, please give us the power to imbibe the pure knowledge you gave us through your Amrutvani. Shri Mataji, please let all the seekers of truth get their self-realization and let us all be pure instruments for this great divine work. Let us take collective bandhan. अब हम सामूहिक बंधन लेते हैं। आज की प्रमुख सूचनाएं एवं जानकारी इस प्रकार हैं। कल के कार्यक्रम इस प्रकार: सुबह का ध्यान सुबह 5:30 बजे से 7 बजे तक सद्योगा चैनल इस YouTube चैनल पर
लाइव प्रसारित होगा। शाम 5 बजे नए साधकों के लिए सहयोग ध्यान कार्यक्रम लर्निंग सहयोगा यूट्यूब चैनल पर मराठी में प्रसारित होगा। कल का विषय है नाभि चक्र। शाम का ध्यान शाम 7 बजे सहयोगा चैनल इस यूट्यूब चैनल पर लाइव प्रसारित होगा। तकनीकी समस्या के कारण कुछ दिन तक मॉर्निंग और इवनिंग मेडिटेशन के कार्यक्रम का लाइव प्रसारण सहयोगा चैनल इस यूट्यूब चैनल पर और sahyoga.org.in इस वेबसाइट पर लाइव प्रसारित होगा। कृपया यह जानकारी सभी सहयोगियों को अवगत कराएं। शनिवार और रविवार को शिक्षक साधक वर्ग के लिए फॉलोअप का कार्यक्रम शाम 5 बजे लर्निंग सहयोगा यूट्यूब चैनल से प्रसारित होगा। और आज की अमृतवाणी है श्री गणेश पूजा राहुरी इंडिया डेटेड 7 जनवरी 1983। आज का ध्यान सत्र यहीं पे संपन्न होता है। उपस्थित सभी सहजी भाई और बहनों को हृदयपूर्वक धन्यवाद। आइए अभी सहज संगीत का आनंद उठाते हैं। Thank you.
शत शत प्रणाम। प्यास बुझा ले फिर मत रोना,
नाम स्मरण में माँ का हो ध्यास, नाम स्मरण में माँ का हो ध्यास। सहज ही ऐसा मंदिर, सहज ही ऐसा मंदिर, माँ का उसमें है निवास। सहज ही निर्मल भक्ति, सहज ही निर्मल की आस, सहज ही निर्मल भक्ति, सहज ही निर्मल की आस। स्पर्श हो सहज तिहारा, वीणा से सुर निकले जो न्यारा, हृदय स्पर्श हो सहज तिहारा। सांस सांस बन कर फैलेगी, सांस सांस बन कर फैलेगी। सहज ही ऐसी पूजा, सहज ही ऐसी पूजा, माँ को जपने में निधान। सहज ही निर्मल भक्ति, सहज ही निर्मल की आस, सहज ही निर्मल भक्ति, सहज ही निर्मल की आस। गंगा में इसे तू धो ले, मत पछताना हो के उदास, मत पछताना हो के उदास। सहज ही ऐसा तीरथ, सहज ही ऐसा तीरथ, निर्मल करती अपने दास। सहज ही निर्मल भक्ति, सहज ही निर्मल की आस, सहज ही निर्मल भक्ति, सहज ही निर्मल की आस। सहज ही ऐसी शक्ति, सबको बुलावे अपने पास, अपने पास, अपने पास। सहज ही निर्मल भक्ति, सहज ही निर्मल की आस, सहज ही निर्मल भक्ति, सहज ही निर्मल की आस, सहज ही निर्मल भक्ति, सहज ही निर्मल की आस।